पाटील थांबा हा आवाज ऐकायला येत होता. बघितलं तर काय, डोंगरातून पळत येताना ही चिमुकली आणि त्यांचे सर्व या महिला मंडळी दिसत होत्या. मग काय तापा थांबला. मग पाटलांनी सर्वांना ह्या बच्चे कंपनींना अगदी जवळ घेतलं आणि ही सर्व लेकरं म्हणाली, पाटील तुम्ही आमच्यासाठी लढताय. आणि तिथून मायमाऊल्यांनी ताट काढलं, ओवाळणी केली आणि पाटलांना दीर्घ आयुष्य लाभावं हीच मागणी भीमाशंकरला जाताना केलेली आहे.